नमस्कार, सर्वांना प्रेमाचा जय सच्चिदानंद। आपण सर्वजण कसे आहात? श्रावण महिना चालू झालेला आहे। श्रावण विधी म्हणजे काय आणि गोव्यात कोठे संपन्न होते ही श्रावण विधी, असे आमच्या डोक्यात प्रश्न चालू असतात। तर आज आपण जाणून घेऊया श्रावण विधी म्हणजे काय। श्रावण विधी 10 तारीखला म्हणजेच येत्याच रविवारी श्री दत्त पद्मनाभ पीठ तपोभूमी कुंडई गोवा येथे संपन्न होणार आहे आणि आपण सर्वांना यायचं आहे। आता आपण जाणून घेऊया श्रावण विधी म्हणजे काय आणि श्रावण विधीचे महत्त्व। श्रावण विधी लोक आपापल्या पद्धतीने साजरी करतात। आम्ही आमच्या गोव्याच्या भाषेत त्याला सुताची पुनव बोलतो। पण जेव्हा आपण परमपूज्य सद्गुरू माऊलींच्या सानिध्यात राहून श्रावण विधी साजरी करतो तेव्हा आपल्याला सहस्रपदी पुण्य प्राप्त होते। हे त्याचे फार श्रेष्ठ महत्त्व आहे। तर श्रावण विधीमध्ये आपण यज्ञोपवीत धारण करतो। यज्ञोपवीत म्हणजे अंगावर जानवे परिधान करणे। या जानव्याला 3 दोरे असतात आणि एक गाड असते। 3 दोरे म्हणजे ते 3 वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि एक गाड म्हणजे ती ब्रह्मगाड अधिष्ठित असते। आणि अशी आख्यायिका आहे की ब्रह्मदेवाबरोबरच हे जानवे उत्पन्न झाले आहे। तर असे हिंदू धर्माचे परम पवित्र प्रतीक आपल्या अंगावर वास करत असेल तर आपल्याला सौभाग्याची गोष्ट आहे। आणखी एक असा महत्त्वाचा विधी असतो तर्पण विधी। तर तर्पण विधी म्हणजे जेव्हा मनुष्य जन्माला येतो तेव्हा 3 प्रकारच्या ऋणातून त्याला मुक्त व्हावे लागते। ते 3 प्रकारचे तर्पण म्हणजे पितृतर्पण, ऋषी तर्पण आणि देवतर्पण। पितृतर्पण म्हणजे आपले पूर्वज पणजोबा यांना तर्पण देणे म्हणजे त्यांची आठवण करून त्यांचे चांगले आशीर्वाद प्राप्त करून घेणे। दुसरे तर्पण म्हणजे ऋषी तर्पण। ऋषी मुनींनी आम्हाला पौराणिक शास्त्रे, वेद, पुराण, यज्ञ, कर्मे या कार्य करण्याची आम्हाला परंपरा लावून दिलेली आहे। तर अशा ऋषींना सुद्धा आपण तर्पण देतो। त्यामुळे आम्हाला त्यांचे पण अनंत आशीर्वाद लाभतात। तिसरे तर्पण म्हणजे देव। देव या शब्दाचा अर्थ आहे प्रकाश। जे देव स्वतः प्रकाशमय असलेले असतात आणि त्या देवांना तर्पण दिल्याने आपले जीवन प्रकाशमय होते आणि आपली सर्व कामे, मनोकामना, इच्छा पूर्ण होते। आणखी एक महत्त्वाची विधी म्हणजे यमप्रार्थना। म्हणजे आपल्या घरात अकाली मृत्यू आलेल्या माणसांना किंवा कोणाला अकाली मृत्यू यायची असेल तर ती यमप्रार्थना केल्याने तारून जाते आणि आपल्याला चांगला आशीर्वाद भेटतो। सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा विधी म्हणजे सभा दीपदान। तो आम्हा स्त्रियांसाठी परमपूज्य सद्गुरू माऊलींच्या सानिध्यात राहून आपण सभा दीपदान केल्याने आपल्या नवऱ्याला दीर्घ आयुष्य प्राप्त होते आणि आम्हा सौभाग्यवतींना अखंड सौभाग्य प्राप्त होते। तर हा दीप कसा करावा? तर पिठाचा गोळा करून त्याची पंटी करावी। पंटीत गावठी तूप घालावे, त्यात युग्म कापसाची ज्योत घालावी आणि सद्गुरूंना ओवाळावी। तसे केल्याने आपल्या नवऱ्याचे दीर्घ आयुष्य प्राप्त होते आणि आपल्याला अखंड सौभाग्यवतीचे वरदान प्राप्त होते। तर असे हे सर्व सांगून मी तुम्हा सर्वांना आवर्जून विनंती करते की आपण सर्वांनी तपोभूमी कुंडई येथे श्रावण विधीला आवर्जून यायचा आहे। सर्वांना प्रेमाचा जय सच्चिदानंद।